सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा। जालना शहर वाहतूक आणि शहरातील विविध पोलीस ठाण्यांच्या अधिकाऱ्यांनी शहरात धडक मोहीम राबवून आज कर्णकर्कश आणि कानठळ्या फोडणाऱ्या सायलेन्सरवाल्या बुलेट विरोधात मोहीम राबवून तब्बल 62 बुलेट जप्त करत त्यांच्या विरोधात कारवाई करण्यात आली। ही माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे। जालना शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांनी सदर बाजार, कदीम जालना आणि तालुका पोलीस ठाण्यातील 7 अधिकारी आणि 40 कर्मचाऱ्यांनी शहरात विविध ठिकाणी मोहीम राबवत कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट जप्त करत शहर वाहतूक शाखा कार्यालयात लावल्या आहेत। सर्व बुलेट या गाड्यांचे फडफड आणि कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर काढून घेऊन ते नष्ट करण्यात येणार असल्याचं पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी सांगितले। सदरील मोहीम दर आठवड्याला राबवण्यात येणार असल्याचंही श्री बन्सल यांनी सांगितलंय। महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना। खुर्चीवरून गेलेला आहे सर, एक मिनिट, कोणी घेतला असेल तर द्या प्लीज सर। एक मिनिट पाठी घ्या, थोडस पाठी सर, थोडं मागे घ्या ना, वरती अक्षयची बूम दिसत नाहीये। जालना शहरात बरेच दिवसापासून मोटरसायकलचे सायलेन्सरची कर्कश ध्वनीची तक्रार वारंवार नागरिकांकडून प्राप्त होत होती। त्यासाठी आज जालनाचे ट्रॅफिक पोलीस, शहर वाहतूक शाखा तसेच लोकलचे पोलीस स्टेशनचे कदीम जालना, सदर बाजार आणि तालुका यांच्या स्टाफने मिळून एक जॉईंट मोहीम राबवलेली। असे ज्या गाड्यांमध्ये मॉडिफाईड सायलेन्सर आहे त्याच्यावर कारवाईसाठी आणि करीब 2 तासाची मोहीममध्ये 7 अधिकारी आणि 40 कर्मचारी सामील झाले आणि 62 अशी गाड्या त्यामध्ये पोलिसांनी त्याच्यावर कारवाईसाठी त्यांनी आणलेली आहे। त्याच्यावर मोटर वाहन कायद्याअंतर्गत फाईन करण्याचा आणि इतर कायदेशीर कारवाई करण्याचा आता मोहीम सुरू आहे, कारवाईची तयारी सुरू आहे। ही कारवाई आता मी PI शहर वाहतूकचे इंगळे साहेब यांना सूचना दिली आहे की दर आठवड्यात किमान एक दिवस ही मोहीम त्यांनी राबवलेली पाहिजे आणि बदलून राबवलेली पाहिजे, सो दॅट ही एक मेजर तक्रार आहे। खासकर सिनियर सिटीजनला याचा मोठा त्रास होतो। रात्री बेरात्री असे लोक बाईकवर फार मोठ्याने आवाज करून सर्वांची पब्लिक न्यूसेन्स क्रिएट करतात। तसेच जो गॅराजवाले किंवा दुकानवाले हे यांना सप्लाय करत आहे त्याची पण चूक आहे। त्याची पण एक वॉर्निंगसाठी मीटिंग या आठवड्यामध्ये शहर वाहतूकचे PI साहेब घेणार आहे आणि त्याला लेखीमध्ये सूचना देणार। जरी त्याच्यानंतर पण ते सापडते सप्लाय करताना तर त्याच्यावर पण कायदेशीर कारवाई केली जाईल। Subscribe now and press the bell icon. Never miss an update.